नमस्कार. लीगल अवेअरनेस वेब सिरीजच्या 9व्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. हा भाग प्रथमच पाहणाऱ्यांच्यासाठी एक नम्र विनंती की त्यांनी हा चॅनेल जरूर सबस्क्राईब करावा आणि बेल आयकनही दाबावा, म्हणजे यापुढचे माझे सगळे व्हिडिओ त्यांना पाहता येतील आणि त्याचं नोटिफिकेशनही पाहता येईल. आजचा आपला विषय आहे महिलांचा पोटगीचा अधिकार आणि त्या संबंधीच्या कायदेशीर तरतुदी. 2011 सालची गोष्ट आहे. दिल्लीच्या कुटुंब न्यायालयामध्ये म्हणजे फॅमिली कोर्टामध्ये सुनील सेठी विरुद्ध राणी सेठी ही डायव्होर्सची केस होती आणि या खटल्यामध्ये न्यायालयाने पत्नी राणी सेठी हिने पती सुनील सेठीला दरमहा 20,000 रुपये पोटगी द्यावी, खटल्याचा खर्च 10,000 रुपये द्यावा आणि त्यांची झेन गाडी सुनील सेठीला वापरण्याचा अधिकार आहे, अशा पद्धतीचा निर्णय दिला. या निर्णयामुळे राणी सेठीने नाराज होऊन दिल्ली उच्च न्यायालयाकडे अर्ज केला आणि पतीला पोटगी कशी मिळू शकते हा प्रश्न उपस्थित केला. त्यावेळेला दिल्ली उच्च न्यायालयाने हा सगळा खटला परत एकदा अभ्यासला आणि तिला सांगितलं की हिंदू विवाह कायद्याच्या 1955च्या हिंदू विवाह कायद्याच्या कलम 24 आणि 25 नुसार पती आणि पत्नी ह्या दोघांनाही एकमेकांच्या कडून पोटगी मिळवण्याचा अधिकार आहे. जर पती शारीरिक दृष्ट्या सक्षम नसेल, अक्षम असेल आणि तो कुठल्याही पद्धतीचं अर्थार्जन करू शकत नसेल, तशा परिस्थितीत पत्नीनेही पतीला पोटगी द्यायला हवी आणि तीच खालच्या कोर्टाने म्हणजे कुटुंब न्यायालयाने दिलेला हा आदेश हा सर्वथा योग्य आहे. यावरून आपल्याला असं लक्षात येतं की हिंदू विवाह कायद्यामध्ये पती आणि पत्नी हे दोघंही कलम 24 आणि 25 नुसार पोटगी मिळवू शकतात. कलम 24 नुसार मेंटेनन्स पेंडंटे लाईट म्हणजेच खटला चालू असतानाच्या काळामध्ये तात्पुरती पोटगी महिलांना मिळू शकते. तर कलम 25 नुसार हिंदू विवाह कायद्याच्या कलम 25 नुसार कायम स्वरूपाची पोटगी महिलांना मिळण्याचा अधिकार आहे. दुसरी पोटगी मिळण्याचा महिलांचा अधिकार हा हिंदू मेंटेनन्स अँड अडॉप्शन ऍक्ट मधनं त्यांना मिळतात. ह्या हिंदू मेंटेनन्स अँड अडॉप्शन ऍक्टच्या कलम 18 नुसार जर एखादी महिला, एखादी पत्नी आपल्या पतीबरोबर राहत नसेल तर तिला पोटगीचा अधिकार आहे. जर पती पत्नीला क्रूरपणे वर्तणूक देत असेल, तिला मारहाण करत असेल, तिचा शारीरिक मानसिक छळ करत असेल किंवा पती बाहेर खाली असेल किंवा पतीने जर दुसरं लग्न केलेलं असेल किंवा पतीला बरा न होणारा असा संसर्गजन्य रोग झाला असेल किंवा पतीने जर परधर्म स्वीकारला असेल तर अशा वेळेला पत्नीला पतीला सोडून वेगळं राहता येतं. ती आपल्या मुलांनाही बरोबर घेऊन राहू शकते. अशा खटल्यामध्ये देखील त्या पतीला आपल्या पतीकडनं हिंदू मेंटेनन्स अँड अडॉप्शन ऍक्टच्या कलम 18 खालनं पोटगी मिळू शकते आणि तो तिचा अधिकार मान्य केलेला आहे. ह्याच कायद्यानुसार म्हणजे हिंदू मेंटेनन्स अँड अडॉप्शन ऍक्टच्या कलम 19 नुसार विधवा सूनही आपल्या सासऱ्याकडनं पोटगी मिळवू शकते. हेही आपण इथे लक्षात ठेवलं पाहिजे. तिसरा महत्वाचा पोटगीचा जो अधिकार महिलांना आहे तो क्रिमिनल प्रोसिजर कोड 125 मधनं येतो आणि क्रिमिनल प्रोसिजर कोड 125 मधनं जर एखाद्या महिलेला पोटगी हवी असेल तर ती महिला कुठल्याही धर्माची असेल तरी तिला अर्ज करता येतो. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन किंवा पारशी यापैकी कुठल्याही धर्मीय महिला ह्या न्यायालयापुढे जाऊ शकतात, फौजदारी न्यायालयापुढे जाऊ शकतात आणि आपली पोटगी मागू शकतात. या आता आपल्या लक्षात आलं असेल की पोटगी मिळण्यासाठी हे 3 वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे कायदे आहेत आणि ह्या तिन्ही कायद्यांच्या पैकी कुठल्याही एका कायद्याखालनं किंवा 2 कायद्यांच्या खालनं हिंदू महिलांना पोटगी मिळू शकते आणि 125 खाली इतर धर्मीय महिलांनाही पोटगी मिळू शकते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की महिलांना पोटगीचा जो अधिकार मिळालेला आहे ती पोटगीची रक्कम नेमकी किती त्यांना मिळू शकते तर याच्याबाबत कुठेही असा नियम बनवलेला नाही. कायद्यामध्ये कुठेही तरतूद नाहीये की नवऱ्याच्या पगाराच्या 50% किंवा 80% किंवा 40% अशी रक्कम महिलांना मिळाली पाहिजे, हे असं कुठेही लिहिलेलं नाहीये. 1997च्या जसबीर कौर खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने देखील हे सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे मनीष जैन विरुद्ध आकांक्षा जैन ह्या 2017 सालच्या खटल्यामध्ये देखील न्यायालयाने हेच सांगितलंय की एकूणच त्या महिलेचा जो सामाजिक दर्जा आहे, तिचं लिव्हिंग स्टँडर्ड आहे, ती लग्न झाल्यानंतर ज्या परिस्थितीमध्ये राहत होती ती तिची परिस्थिती, ती तिची लिव्हिंग स्टँडर्ड हे सगळं जपलं जायला पाहिजे आणि किमान रिझनेबली कम्फर्टेबल लाईफ तिला जगता यावं एवढे पैसे तिला पतीने
तिला पोटगी म्हणून देण्याची गरज आहे. याचबरोबर तिच्याबरोबर जर मुलं असतील तर त्या मुलांच्या शाळेचा खर्च, मुलांच्या आरोग्याचा खर्च, कपड्यांचा खर्च, ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेण्याची जबाबदारी पतीची आहे. अर्थात पतीकडनं जेव्हा अशा पद्धतीची पोटगीचा आदेश दिला जातो पत्नीसाठी, त्यावेळेला पतीची सांपत्तिक स्थितीही बघितली जाते, पतीवर एकूण किती माणसं अवलंबून आहेत तेही बघितलं जाते. त्याचप्रमाणे पती आणि पत्नीच्या आर्थिक अर्थार्जनामध्ये देखील किती फरक आहे तेही बघितलं जातं. उदाहरणार्थ जर पतीला 2 लाख रुपये पगार असेल आणि पत्नीला जर 5,000 रुपये किंवा 10,000 रुपये पगार असेल, तर पती असं म्हणू शकत नाही की पत्नी स्वतःचे पैसे कमवते आणि मी तिला आता देणार नाही. त्याच्याऐवजी कोर्ट पतीच्या 2 लाखापैकी 50-60 हजार तरी किमान रक्कम त्या पत्नीला देईल की जेणेकरून पत्नी एक सन्मानाचं आयुष्य जगू शकेल. एकूणच एक लक्षात घ्या, या तीनही कायद्यांच्या मध्ये महिलांचा जगण्याचा अधिकार आहे हा फार महत्वाचा समजला जातो. आणि न्यायालय नेहमी हेच बघतं की पुरुषाने महिलेला, पत्नीला एकदा त्याचं आणि तिचं लग्न मोडलं किंवा अशी काही परिस्थिती आली की महिला वेगळ्या राहिल्या, तर त्यावेळेला महिलांचं जगणं हे प्राण्यांच्या सारखं असता कामा नये, माणसांच्या सारखं असलं पाहिजे. सन्मानाने त्यांना आणि प्रतिष्ठेने जगण्याचा अधिकार महिलांना आहे, हे लक्षात ठेवा. कारण आपल्याला भारतीय राज्यघटनेने जो समतेचा अधिकार दिलेला आहे, जो जगण्याचा अधिकार दिला आहे आर्टिकल 21 नुसार, तो केवळ प्राण्यांच्या सारखा जगण्याचा अधिकार नसून सन्मानाने आणि प्रतिष्ठेचं जीवन प्रत्येक महिलेला पत्नी म्हणून मिळावं ही काळजी कायदा घेतो. धन्यवाद. माझा आजचा आपला एपिसोड आवडला असेल तर माझा चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि होय बेल आयकनही दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशनही येत राहील आणि मीच असे व्हिडिओ परत बनवून तुमच्या समोर येत राहील. धन्यवाद.